स्पर्धा कोणतीही असो, नाव तर एकच गाजतंय, परफेक्ट अकॅडमी. तीही आपल्या सिंधुदुर्गात. जेई मेन मध्ये परफेक्ट अकॅडमी देशात अव्वल. 11वी नीट जेईच्या प्रवेशासाठी www.iitperfectacademy.com. कुडा इथं 11वीची दुसरी बॅच 15 जुलै 2021 पासून. संपर्क 9325 01 74 58 9404 22 93 34 आणि 9307 02 14 40. परफेक्ट अकॅडमी. रत्नागिरी तालुक्यात चिपळुणात पावसानं हाहाकार उडालाय. 5000 पेक्षा अधिक नागरिकांना पावसाचा फटका बसलाय. त्यामुळे गंभीर परिस्थिती सध्या चिपळुणात निर्माण झाली आहे. याबाबत प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्यात. खासदार विनायक राऊत हे देखील दिल्लीतून तातडीनं चिपळुणला यायला निघालेत. सुरक्षेच्या दृष्टीनं नेमक्या कोणत्या उपाययोजना करण्यात आल्यात याविषयी आम्ही त्यांच्याशी थेट संपर्क साधला असता. पाहुयात काय म्हणालेत खासदार विनायक राऊत. सर्वात जास्त प्रॉब्लेम झालाय तो चिपळूणला आणि कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामुळे ते खूप मोठ्या प्रमाणात कोकणातलं पाणी वाढलं आणि त्यात चिपळूणमध्ये जे पूर आणि पूर परिस्थिती निर्माण झाली त्याला कारण कोळकेवाडी धरणाचं पाणी हे खूप मोठ्या संख्येने पहाटे 2 वाजता सोडलं गेलं आणि त्यामुळे चिपळूण शहर पहाटे 3 वाजल्यापासून पुराच्या पाण्याखाली यायला सुरुवात झाली. आता जवळजवळ सुदैवाने त्या धरणाच्या पाण्याला पाणी सोडण्याचं थोडं कमी केल्यामुळे 1 फुटाने पाणी उतरलेलं आहे चिपळूण शहरातलं. परंतु मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खास करून रत्नागिरीमध्ये भाव नदी असेल, शास्त्री नदी असेल, या सगळ्या तुडुंब वाहत आहेत आणि खूप मोठी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. शासन आणि प्रशासन युद्धपातळीवर मदत करतेत आणि चिपळूणसाठी कोस्ट गार्डच्या बोटी मागवलेल्या आहेत. NDRFच्या टीम हे कोल्हापूरहून निघालेली अवघ्या 2 तासामध्ये ते पोहोचतील तिथे. त्यामध्ये पाण्याचा प्रवाह रेग्युलर वाढण्यासाठी अतिरिक्त कलवट बांधण्याची आवश्यकता आहे आणि प्रशासनाला आत्ताच आम्ही सूचना दिलेल्या आहेत की ज्या हायवेमुळे ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली त्याची पाहणी करा, त्याचा अहवाल तयार करा आणि ताबडतोब अतिरिक्त कलवट बांधण्याची मागणी करा. केंद्र सरकारकडून त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. कोकण सुदैवाने मागच्या 5 वर्षामध्ये कोकण रेल्वे मार्गावरच्या दरडी कोसळण्याचा प्रकार हा आता पूर्णपणे थांबलेला आहे. पण वशिष्ठी नदी हे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे कोळके धरणातून पाणी सोडायचं काम मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे वशिष्ठी नदीचं रस्त्यावरचा पूल असेल किंवा रेल्वेचा पूल त्याच्यापर्यंत पाणी पोचल्यामुळे ते वाहतूक थांबवावी लागली. खबरदारीचे उपाय गेल्या वर्षीपासून चालू झालेले आहेत. जर दुर्दैवाने असं तिलारीतून पाणी सोडायची वेळ आली तर आजूबाजूच्या गावामध्ये ते म्हणजे सायरनिंगची व्यवस्था करून ठेवलेली आहे. ज्या वेळेला पाणी सोडण्याची वेळ येते त्यावेळेला त्या अगोदर अर्धा तास सायरन वाजवला जातो आणि लोकांना सावध केलं जातं. ही सुविधा आजही चालू असेलच अशी माझी खात्री आहे. तरी पण आपण सांगितलेल्या माहितीनुसार मी अधिक माहिती पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.